तर नमस्कार मित्रांनो, आणखीन एक नवीन व्हिडिओमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. व्हिडिओला जे आहे ना शेवटपर्यंत नक्की बघा आणि चॅनलवरती नवीन असाल तर नक्की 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 सबस्क्राईब करा. तर ऑप्शन्स ट्रेडिंगमध्ये पाच कुठल्या मोठ्या जोखीम असतात ते समजून घेणं सगळ्यात महत्त्वाचं असतं. कारण त्या माध्यमातून तुम्हाला लक्षात येईल की जे तुम्ही काय ऑप्शन्स खरेदी करताय त्या पाठीमागे काय लॉजिक आहे, त्या पाठीमागे कुठले फॅक्टर्स जे आहेत ते काम करतायत आणि त्यानंतर तुम्हाला कुठला इन्फॉर्म डिसिजन जो आहे ते घ्यायचं आहे, ते डिसिजन घ्यायचं आहे, ते कळणं गरजेचं आहे. कारण कुठली तुम्हाला जर गाडी चालवायची आहे तर गाडी चालवण्याच्या अगोदर तुम्हाला तो गिअर कसा टाकायचा आहे, तो क्लच जो आहे त्याचं वर्किंग फंक्शन काय आहे आणि त्याबरोबरच जो ॲक्सेलरेटर आहे त्याचा उपयोग काय आहे, हे सगळ्यात महत्त्वाचं समजणं गरजेचं आहे. आणि त्यानंतरच तुम्ही नेक्स्ट पार्टमध्ये ॲज अ रायडर म्हणून, ॲज अ ट्रेडर म्हणून जे आहे ते काम करू शकता. आणि आजच्या परिस्थितीमध्ये मार्केटमध्ये का बरं 95% लोक जे आहेत ते लॉसमध्ये जात आहेत? बिकॉज ऑफ दिस. कारण ते डायरेक्टली ॲज अ बिगिनर म्हणून येतात आणि डायरेक्टली ऑप्शन्समध्ये जे आहे ना ते ट्रेड करण्याचा प्रयत्न करतात आणि जेव्हा केव्हा त्या ऑप्शन्समध्ये ट्रेड करतायत तर त्यांच्या अगेन्स्ट जे आहेत 66% ऑड्स जे आहेत अगेन्स्ट असतात आणि त्यामुळे ते लॉस करून घेत आहेत. तर आजच्या या मीटिंगचा या व्हिडिओचा अजेंडा हाच आहे की इंट्रोडक्शन आहे, प्रीमियम गमावण्याची काय जोखीम आहे, याच्या पाठीमागं काय लिव्हरेज आहे, म्हणजे तुम्ही जे काही प्रीमियम पे करताय, जे काय 2-3 हजार रुपयाची इन्व्हेस्टमेंट करताय, ऍक्च्युअल त्या कॉन्ट्रॅक्टची व्हॅल्यू काय आहे ते लक्षात ठेवणं गरजेचं आहे. त्या अगेन्स्ट तुम्ही खरेदी करताय पण त्यामध्ये टाइम डिके कुठला काम करतोय, तो थेटा रिस्क तुमच्यासाठी काय आहे, याबरोबरच व्हॉलेटिलिटी रिस्क काय आहे आणि लिक्विडिटी रिस्क काय आहे, वन बाय वन ह्या सर्व गोष्टींना आपण या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेणार आहोत. पुढचा महत्वाचा मुद्दा हा जो लक्षात ठेवण्यासारखा प्रकार जो आहे तो म्हणजे व्हॉलेटिलिटी जोखीम. व्हॉलेटिलिटी जोखीम म्हणजे काय, की ज्या वेळेस बाजारामध्ये अस्थिरता येते. आता ही बाजारमध्ये अस्थिरता जी आहे ती कशा प्रकारे क्रिएट होते आणि ती अ, का बरं क्रिएट होते? जनरली जेव्हा केव्हा मार्केट्सला जनरली स्टॉक मार्केट जे आहे ते कशाच्या बेसिसवरती वर्कआउट होतं मित्रांनो? ते वर्कआउट होतं त्या कंपनीच्या बेसिसवरती, त्याच्या रिझल्टच्या बेसिसवरती किंवा त्याच्या ओव्हरऑल गव्हर्नमेंटच्या आउटकमच्या बेसिसवरती. तर त्यामध्ये जेव्हा केव्हा ह्या गोष्टी क्रिएट होत आहेत, त्यावेळेस मार्केटमध्ये व्हॉलॅटिलिटी म्हणजे अदलाबदल खालीवरती मार्केट होणं हे 100% असतं. म्हणून ऑप्शनच्या ज्या किमती असतात त्या अस्थिरतेवरती खूप अवलंबून असतात आणि जर अस्थिरता कमी जर झाली तर ऑब्व्हियसली ऑप्शनच्या किमती ज्या आहेत त्या कमी होताना आपल्याला दिसतात. म्हणून जेव्हा केव्हा कुठला इव्हेंट आहे, जसे की बजेट आहे, निवडणूक निकाल आहे, त्याबरोबरच आरबीआयची मॉनिटरी पॉलिसी आहे, की कर्ज व्याजदर जो आहे ते ठरवण्याची कालावधी आहे. त्या काळामध्ये मार्केटमध्ये व्हॉलेटिलिटी जी आहे ती आपल्याला जास्त होताना दिसतात आणि त्यामुळं काही इम्पॅक्ट जो आहे तो मार्केटवरती आपल्याला क्रिएट होताना दिसू शकतो. म्हणून या सर्व गोष्टी ज्या आहेत त्या लक्षात ठेवणं गरजेचं आहे आणि जेव्हा केव्हा तुम्ही मार्केटला बघत असतात त्यावेळेस जेव्हा केव्हा ह्या मोस्टली इम्पॉर्टंट इव्हेंट आहेत, त्या इव्हेंटच्या दिवशी ट्रेड न करणं हे सगळ्यात महत्त्वाचा पॅरामीटर जो आहे तो गरजेचा ठरतो. कारण जेव्हा केव्हा ही व्हॉलॅटिलिटी म्हणजे मार्केटची रेंज जी ती मोठी वाढताना आपल्याला दिसते, त्यावेळेस पैसा जो आहे तो कमवण्याऐवजी गमावणे म्हणजे गहाळ होणे, जाणे हे शक्यता जी आहे ती वाढताना आपल्याला दिसते. मग ते कुठले पॅरामीटर्स आहेत? आरबीआयची पॉलिसी जी आहे ती प्रत्येक 3 महिन्याला आपल्याला होताना दिसते. त्या पॉलिसीच्या दिवशी, आदल्या दिवशी आणि नंतर कुठलाही ट्रेड न करणं हे एक सगळ्यात महत्त्वाचा रूल आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा जो आहे, की जेव्हा केव्हा अॅन्युअल बजेट 1 फेब्रुवारीला आपल्याला लोकसभेमध्ये पेश होताना दिसतंय. त्या दिवशी सुद्धा काही न करणं गरजेचं आहे. आणि तिसरा महत्त्वाचा मुद्दा हा आहे, जेव्हा केव्हा कुठल्याही स्टेटचे इलेक्शन आहे, त्या दिवशी कुठलीही डोकं न लावणं हे गरजेचं आहे. कारण हे जे जेव्हा केव्हा होत असतं, त्याच्या अगोदर 3 दिवस आणि नंतर 3 दिवस जे आहे, ती व्हॉलॅटिलिटी आपल्याला क्रिएट होताना दिसते आणि त्याच्यामुळं तो ओव्हरऑल इम्पॅक्ट होताना दिसतो. म्हणून ह्या इव्हेंटच्या हिशोबाने ह्या गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. दुसरं महत्त्वाचं, हा व्हिडिओमध्ये जी दिलेली माहिती आहे, ती पूर्णपणे शैक्षणिक व माहितीपर उद्देशाने दिलेली आहे. यामध्ये जे कुठले चार्ट्स, आकडेवारी, दृष्टिकोन जे काही सांगितले ते फक्त शिकवण्याच्या दृष्टिकोनातून असून त्या माध्यमातून कुठल्याही प्रकारचा गुंतवणूक सल्ला जो आहे तो दिला गेलेला नाहीये. शेअर बाजार, डेरिव्हेटिव्हज
ऑप्शन ट्रेडिंगमध्ये जोखीम असते, भांडवल गमावण्याची शक्यता असते. म्हणून कोणताही गुंतवणुकीचा पर्याय घेण्यापूर्वी तुम्ही तुमच्या आर्थिक सल्लागाराचा सल्ला जो आहे तो नक्की घ्या. आणि ह्या व्हिडिओमुळे झालेल्या कुठल्याही नफा तोट्यासाठी निर्मात्याची कुठलीही जबाबदारी राहणार नाही. तर पुढचा जो मुद्दा जो आहे तो ऑप्शन्स ट्रेडिंग मधले जोखीम. सगळ्यात महत्त्वाचं ऑप्शन्स ट्रेडिंग मध्ये जोखीम तर आहेच आहे, पण त्यामध्ये तुमच्याकडं सेटअप किंवा ज्याला आपण सिंपल मध्ये स्ट्रॅटर्जी म्हणतो, ती स्ट्रॅटर्जी ठेवणं गरजेचं आहे. भलेही ती स्ट्रॅटर्जी एक सिंपल मुव्हिंग ॲव्हरेजच्या भरोश्यावरती घेतलेली असेल, ती सुद्धा चालू शकते. भलेही ती स्ट्रॅटर्जी RSI रिलेटिव्ह स्ट्रेंथ इंडेक्सच्या भरोश्यावरती घेतली, ती सुद्धा चालू शकते. भलेही ती स्ट्रॅटर्जी पायवॉट पॉईंटच्या बेसिसवरती घेतली तरी सुद्धा चालू शकते. ह्या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, अनगिनत इंडिकेटर्स आहेत, अनगिनत पॅरामीटर्स आहेत. पण त्या पॅरामीटर्सला तुम्हाला अभ्यास करणं गरजेचं आहे. जर तुमच्याकडे तो मेंटर नाहीये, जर तुमच्याकडे त्या गोष्टी शिकण्यासाठी कोणी मार्गदर्शक नाहीये, तर नक्कीच तुम्ही योग्य ठिकाणी आलात, योग्य चॅनलवरती आलात. कमेंट बॉक्समध्ये मी व्हॉट्सअपची लिंक दिलेली आहे, त्याच्यावरनं तुम्ही आमच्या बरोबर जे आहे ते कनेक्ट करू शकता. तर सिंपल मुव्हिंग ॲव्हरेजेस काय आहेत, RSS काय आहेत किंवा पायवॉट पॉइंट्स काय आहेत, या सर्व गोष्टी ज्या आहेत ना, तर वेळोवेळी आपण वेगवेगळ्या व्हिडिओमधनं ते सांगितलेल्या आहेत. त्या माध्यमातून आपल्याला त्या गोष्टी सुद्धा लक्षात आलेल्या आहेत. तर महत्वाचा मुद्दा याच्यावरनं आपल्याला कॉन्फिडन्स येईल. तो कॉन्फिडन्स काय राहील? तो कॉन्फिडन्स ही गोष्ट आपल्याला सांगतो की तो पर्टिक्युलर स्टॉक वरती जाणार आहे म्हणजे जनरली बुलच्या दिशेमध्ये जातोय का खाली जातोय, या बेसिसवरती आपल्याला कळेल की तो बियरच्या दिशेमध्ये जातोय. पण आणखीन एक तिसरी दिशा तिथं असते, ती म्हणजे साईडवेज वाली दिशा. ह्या साईडवेज वाल्या दिशेमध्ये ज्यावेळेस जातो आणि तुम्ही तिथं भले तू कुठला कॉल खरेदी केलाय किंवा भले कुठला पुट खरेदी केलाय, यावरनं एकच गोष्ट तिथं लक्षात येते की बाबा तिथं टाइम डिके जो आहे तो होणार आहे. आणि त्याच्यामध्ये तो टाइम डिके जो आहे तो तुम्ही जे कुठला प्रीमियम जो काय अमाऊंट इन्व्हेस्ट केलेली आहे तो पूर्ण घेऊन जाते. म्हणून मार्केट जनरली एकदम छोटंसं वाक्य आहे. हे छोट्या वाक्यामध्ये तुम्हाला असं वाटेल की यामध्ये काही नाहीये, पण हे जे स्टॉक मार्केट जे वर्कआउट होतं मित्रांनो, 70% ऑफ टाइम म्हणजे मार्केट जर 9:30 9:15 पासनं 3:30 पर्यंत जर मार्केट हे करतं, तर त्याच्यापैकी 70% ऑफ टाइम जे आहे ते पर्टिक्युलर मार्केट साईडवेज होतं. याचा अर्थ ज्यांनी कोणी काही ऑप्शन्स मध्ये खरेदी केलेलं आहे त्यांचं प्रीमियम खाण्याचं काम, भले तो कॉल साईडमध्ये असो, भले तो पुट साईडमध्ये असो, ते खाण्याचं काम ते जे आहे ते करताना आपल्याला दिसतं. आणि फक्त 30% म्हणजे कधी कधी आपल्याला दिसतं की मॉर्निंग पासून एंडिंग पर्यंत मार्केट जे एक पर्टिक्युलर अप ट्रेंड मध्ये मूव्ह होताना दिसतंय. तो एक दिवस जो आहे तो फक्त अपवाद असतो, प्रत्येक ठिकाणी अपवाद असतो. जनरली आपण म्हणतो की एखाद्या क्षेत्रामध्ये जसं राजस्थानच्या ठिकाणच्या क्षेत्रामध्ये शेती पिकतच नाही असं आपल्याला शिकवलं जातंय, पण काही काही ठिकाणी तिथं अतिशय चांगल्या प्रकारची हिरवीगार शेती आपल्याला होताना दिसते. सिमिलरली फक्त 70% ऑफ टाइम मार्केट साईडवेज होतं असं याचा अर्थ म्हणजे मार्केटचे 5 दिवस आहेत, 5 दिवसापैकी 4 दिवस किंवा 3 दिवस जे साईडवेज होते आणि 2 दिवस अप ट्रेंडिंग होईल असं नक्कीच नाहीये. त्यापैकी काही पण होऊ शकतं. एक दिवस अपसाईड केलं, एक दिवस साईडवेज केलं, हेच ओळखून घेणं गरजेचं असतं. आणि ह्या गोष्टी समजून घेण्याकरता थोडासा चार्टवरती वेळ देणं, त्या स्ट्रॅटेजीज वरती बॅक टेस्ट करणं गरजेचं आहे. बॅक टेस्ट म्हणजे काय? ऐतिहासिक डेटा जो आहे तो बघणं गरजेचं असतं आणि त्या जोखमीला समजून घेणं गरजेचं असतं. आता सगळ्यात महत्वाचा पहिला जो पॉइंट येतो तो म्हणजे प्रीमियम लॉस होण्याची शक्यता, जी की जोखीम होऊ शकते. जसं की एखादा XYZ नावाचा स्टॉक आहे आणि तो XYZ नावाचा स्टॉक तुम्हाला असं दिसतंय की त्याला पोल अँड पेनंट जो आहे ते चार्टमध्ये केला आणि तुम्हाला असं वाटतंय की बाबा हा पोल अँड पेनंट जो आहे तो आता लगेच जो आहे तो ब्रेक होणार आहे आणि तो ₹100 आसपास ट्रेड होतोय. त्यावेळेस तुम्ही काय करताय की चला बाबा ₹140 तो वरती जातोय म्हणजे ₹140 मी कॉल जो आहे तो खरेदी करतोय. आणि तो जो कॉल खरेदी करतोय त्यावेळेस त्याचं प्रीमियम कन्सिडर करा ₹5च्या आसपास आहे आणि त्याची जी लॉट साईज आहे ती 100 क्वांटिटीची लॉट साईजच्या हिशोबाने. म्हणजे तुम्ही इन्व्हेस्टमेंट जी करताय ती ऑलमोस्ट जी आहे ती ₹500 इन्व्हेस्टमेंट जी ती ऍज अ करताय. का बरं? की जेव्हा केव्हा त्याचा CMP जो आहे तो ₹100च्या आसपास आहे. करंट मार्केट प्राइस जेव्हा ₹100च्या आसपास आहे, तुम्हाला असं वाटतंय तुमच्या पॅटर्ननुसार पोल अँड पॅनचा ब्रेकआउट जो तो होणार आणि तो जो आहे तो ₹140च्या वरती जाणार आहे, जेणेकरून हा ₹5 वाला जो प्रीमियम आहे कमीत कमी ₹25 किंवा कमीत कमी ₹35च्या आसपास तो जाणार आहे. आणि ही गोष्ट तुम्ही समजून घेण्याचा प्रयत्न करताय. पण होतं विपरीत कधी कधी.
काय होतं, मार्केट जे आहे ते 110 रुपयापर्यंत जातं आणि तिकडनं डायरेक्टली 90 रुपयाला जाताना दिसतं. आणि हा जो 5 रुपयाचा जो प्रीमियम आहे तो डायरेक्टली 3 रुपये किंवा 3 रुपये 5 पैशांच्या आसपास आपल्याला जाताना दिसतो. तर इथं सगळ्यात महत्वाचा मुद्दा लक्षात ठेवण्यासारखा आहे की तुम्ही 5 रुपयाला खरेदी केलाय आणि तो डायरेक्टली खाली आलाय, याचा अर्थ असा आहे की तुम्ही जी 500 रुपयाची जी भांडवली गुंतवणूक तिथं केली होती, तिथं तुम्हाला डायरेक्टली 1.5 रुपयांचा जो आहे तो डायरेक्टली पर शेअर जो आहे तो लॉस जो आहे किंवा तोटा जो आहे तो होऊ राहिलाय. हे महत्वाचा मुद्दा आहे. जनरली ज्यावेळेस तो 1.5 रुपयांचा लॉस त्या लोकांना दिसतो, त्यावेळेस ते म्हणतात की बाबा नाही, तो आणखीन जो आहे तो वरती जाणार आहे आणि मी त्याला होल्ड करतो. आणि असं करत करत तो 0.03 वाजून 30 मिनिटापर्यंत आपल्याला होताना दिसतो. म्हणजे इथं प्रॉब्लेम काय होतो, तुम्ही चुकलात, तुम्ही बरोबर नाही आहात हे समजून घेणं, त्याला ऍक्सेप्ट करणं, हे सगळ्यात महत्वाचा गुण आहे. का बरं? जवळजवळ 91% ट्रेडर जे आहे ते लॉस करतायत, ह्याच गोष्टीमुळे करतात. ते प्री अज्युम करून चालतात. त्यांचं जे काय अनालिसिस आहे ते बरोबरच आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारचा फ्लॉनेस, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चुकी जी आहे ती अजिबात होऊ शकत नाही. कारण ते लहानपणापासून आतापर्यंतच्या वयापर्यंत त्या मार्केटमध्येच आहे आणि त्यांना जे काय कुठली गोष्ट करतात ते जनरली कायम यशस्वीच होतात, हा त्यांचा तोरा असतो. आणि यालाच आपण शॉर्ट फॉर्म मध्ये ओव्हर कॉन्फिडन्स, अति आत्मविश्वास असं म्हणलं जातं. म्हणून ह्या आत्मविश्वासावरती आपण केव्हा केव्हा भरोसा ठेवायचा हे सुद्धा लक्षात ठेवण्यासारखं आहे. म्हणून ज्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की हा 100 रुपयावरनं 140 वरती जाण्याऐवजी हा डायरेक्टली 90 रुपयाला जातोय आणि त्यावेळेस तुम्हाला समजतं की बाबा हे आपण चुकीचं आहोत, त्यावेळेस तिथनं एक्झिट करणं हे गरजेचं आहे. कारण तुम्ही जी काही काही इन्व्हेस्टमेंट केलेली 500 रुपयांची, ती डायरेक्टली झिरो होणार. आणि जर ती 500 रुपयांची इन्व्हेस्टमेंट तुम्ही केली, जर ती झिरो होते, तर तुम्ही तिथनं तुमची कॅपिटल जी आहे ती आउट होण्याचे चान्सेस जे ते सगळ्यात जास्त राहतात. म्हणून कॅपिटल जर तुमची आउट होऊ राहिली आहे तर त्या गोष्टीकडे लक्ष द्या. कारण कॅपिटल आउट जर झाली तर तुम्हाला पुन्हा संधी भेटणार नाही. आता सगळ्यात महत्वाचा मुद्दा संधी. संधीवरती सुद्धा जो आहे आपल्याला गोष्टी ज्या आहेत त्या होताना दिसेल. म्हणून जेव्हा केव्हा तुम्हाला असं वाटतं की बाबा हा 100 रुपयाला आहे आणि इथनं हा 140 रुपयापर्यंत जाऊ शकतो, तर जनरली त्या महिन्याचा ऑप्शन खरेदी करण्यापेक्षा त्या नेक्स्ट महिन्याचा ऑप्शन खरेदी करा, का जिथे तुमची जी कॅपिटल जी आहे ती जाण्याऐवजी ती कमीत कमी ती आहे तिथं राहील. आणि जनरली तुम्हाला ग्रेस पिरियड सुद्धा जवळजवळ 60 दिवसांचा भेटेल. कारण त्या 60 दिवसामध्ये तुमच्यासाठी विनिंग पिरियड जनरली मी म्हणेल 10 दिवस जरी तुमच्या बाजूच्या आले तर ऑटोमॅटिकली तुमच्यासाठी जी आहे ती ऑपॉर्च्युनिटी क्रिएट होणं गरजेचं राहील. दुसरं सगळ्यात महत्वाचा मुद्दा, सगळ्यात महत्वाचा पॉइंट मी आता तुम्हाला सांगतोय, तो काय? तो महत्वाचा मुद्दा हा आहे की जनरली जेव्हा केव्हा तुम्ही तुमचा अनालिसिस एखादा स्टॉकला बघताय, जे काय गोष्टी ते बघण्याचा प्रयत्न करताय, ते अनालिसिस जे करताय तुम्ही, तर विकली टाइम फ्रेम मध्ये बघा, कुठल्याही गोष्टीला तुम्हाला एकदम योग्य पद्धतीने आउटकम मिळेल. जसं की एक XYZ नावाचा स्टॉक जो आहे, तुम्हाला असं दिसतंय विकली टाइम फ्रेम मध्ये की त्याने एक फ्लॅग तयार केलाय. भले तो खाली पडत पडत आलाय, त्याच्यानंतर फ्लॅग तयार केला आणि पाठीमागील जवळजवळ 5 ते 6 आठवडे त्याला झालेत आणि त्या आठवड्यापासून तो कन्सॉलिडेट होतोय. आणि त्यातली त्यात वीकली टाइम फ्रेम मध्ये आपल्याला असं दिसतंय की एक डोजी ऑन डोजीज जवळजवळ ह्या 5 ते 6 कॅन्डल इनडिसिसिव्ह कॅन्डल्स क्रिएट होतात. ज्यावेळेस तुम्हाला दिसतंय की बाबा हा एक ब्रेकआउट होतोय, तो फक्त आणि फक्त आठवड्याच्या टाइम फ्रेम मध्ये किंवा वीकली टाइम फ्रेम मध्ये क्रिएट होताना दिसतोय. तर त्या गोष्टीला अजिबात मिस करू नका. तो जो कुठला महिना चाललेला असेल त्या महिन्यापेक्षा, जसं की तो आता ऑगस्ट महिना चाललाय, त्या ऑगस्ट महिन्यापेक्षा सिम्पली तुम्ही नेक्स्ट एक्सपायरी जसे की सप्टेंबर मंथ जो आहे तो सप्टेंबर मंथचा जो काय असेल तो सिलेक्ट करण्याचा प्रयत्न करा. इथं दोन फायदे तुमचे होतील. एक म्हणजे तुमचं प्रीमियम जे गमावण्याचे जे चान्सेस जे राहतील ते अजिबात होणार नाही. आणि दुसरं महत्वाचं, 60 दिवसाचा पिरियड तुम्हाला भेटल्यामुळं त्या 60 दिवसामध्ये भलेही तुमच्या दिशेमध्ये फक्त आणि फक्त 10 दिवस जरी आले, तर तिथं तुमचं फॉर्च्यून जे आहे किंवा तुमचं जे क्रिएशन जे आहे ते होण्याची सगळ्यात जास्त चान्सेस, शक्यता जी आहे ती तिथं राहील. म्हणून इथं तुम्ही म्हणाल की बाबा इथं मला ऑगस्ट मंथ साठी फक्त आणि फक्त 15 हजारामध्ये मला तो ऑप्शन भेटत होता, परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये मला जवळजवळ 22 हजार रुपयांचं इन्व्हेस्टमेंट जे आहे, गुंतवणूक जी ती लागते. मग काय करायचंय?
मला एक गोष्ट सिंपल सांगा मित्रांनो, हे 15,000 रुपयांची रिस्क किंवा ते पूर्ण रिस्क वरती टाकण्यापेक्षा जर तुम्ही 22,000 रुपयांची रिस्क घेतली आणि तिथं तुम्हाला लिमिटेड लॉस दिसेल, पण रिवॉर्ड भेटताना जर तुमच्या फेवरमध्ये जर येत असेल, तर तुम्ही ऑप्शन्स कुठला निवडाल? म्हणून शक्यतो फक्त आणि फक्त 1,000 रुपये माझ्याकडे आहे आणि मी हिरो आणि झिरो खेळतोय, बाकी देणं घेणं नाहीये, ही चुकी, ही मिस्टेक जी आहे ती करण्याचा प्रयत्न करू नका. कारण जनरली ही मिस्टेक, ही चुकी जी आहे मोस्ट ऑफ लोकांकडनं होताना तिथं दिसते आणि ही चुकी, ही मिस्टेक जर तुम्ही जर करत बसताय तर तुम्ही त्या लुजर मध्ये, त्या लॉस मेकर मध्ये तिथं तुम्ही जाणार आहे. कारण मार्केटमध्ये फक्त 9% लोक जे आहेत ते यशस्वी आहेत. त्या यशस्वीमध्ये तुम्हाला जर यायचंय तर तुम्हाला बाकीच्यांपेक्षा वेगळ्या पद्धतीने ज्या आहे त्या गोष्टींना तुम्हाला चेक तिथं करावं लागणार आहे. म्हणून ह्या गोष्टींकडे लक्ष राहून द्या. दुसरं महत्वाचं, ज्यावेळेस तुम्ही ते कुठला ऑप्शन खरेदी करताय त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा पॅरामीटर असतो तो म्हणजे लिव्हरेजचं रिस्क. लिव्हरेजचं रिस्क म्हणजे काय? जसं मी तुम्हाला सांगितलं की त्या स्टॉकचं किंमत जी आहे ती 100 रुपयांच्या आसपास आहे आणि त्या केसमध्ये तुम्ही 140 रुपयांचं सीई कॉल ऑप्शन जो आहे तो खरेदी करताय. याचा अर्थ काय? की तुम्ही 500 रुपयामध्ये तो 140 रुपयांचा कॉल जो आहे, समजा 200 क्वांटिटीचा आहे, 1 रुपया 5 पैशाच्या आसपास तो चाललाय, तुम्ही ती खरेदी करताय. याचा अर्थ काय? लिव्हरेज याचा अर्थ असा आहे की ऍक्च्युअली तुम्ही जे 140चं जे कॉन्ट्रॅक्ट खरेदी करताय त्याचं बाजार मूल्य जे आहे ते अनेक पटीमध्ये असतं. म्हणजे 140चा जो कॉल तुम्ही खरेदी करताय, इट्स लाईक अ लॉटरी तिकीट. हे एक लॉटरी तिकीट आहे. जर तुम्ही बरोबर जर असाल तर तुम्हाला येतेचे पैसे भेटणार आणि बरोबर केव्हा? ज्यावेळेस तुमचा जो स्पॉट जो आहे तो स्पॉट 100 रुपयावरनं डायरेक्टली 140ला क्रॉस करून 150 रुपयांना जातोय, किंबहुना 160 रुपयांना जातोय, तर त्या केसमध्ये तुम्हाला सगळ्यात जास्त पैसे मिळण्याचे चान्सेस जे आहे ते तिथं राहतील. पण हा स्टॉक भलेही 139 पर्यंत जावा, तर पण तिथं तुमचं सगळं आणि सगळं जो आहे तो लॉस तिथं होणार आहे. ही गोष्ट लक्षात राहून द्या. म्हणून तुम्ही जेव्हा केव्हा जिथली कुठली स्ट्राईक तुम्ही खरेदी करताय त्याच्यावरती जर मार्केट जात असेल तर तुम्ही यशस्वी आहे. जर त्याच्यापेक्षा 0.01% सुद्धा खाली जर राहिलं तर ऑटोमॅटिकली ते तुमच्यासाठी लॉस होण्याचे चान्सेस तिथं राहणार आहे. दुसरं महत्वाचं, लिव्हरेज हे एक लॉटरी तिकीट तर मी तुम्हाला सांगितलं, कमी पैशामध्ये मोठी पोझिशन घेणं आहे, जे की दुधारी तलवार आहे. दोन्ही बाजूने ते किलिंगचं ते काम करू शकतो. म्हणून भले तुम्ही ऑप्शन्स मध्ये काम करताय, त्या ऑप्शन्स मध्ये काम करताना एक गोष्ट लक्षात राहून द्या, तुमचं जर स्ट्रॅटर्जी, तुमचं जर सेटअप तुम्हाला ती गोष्ट व्यवस्थितरित्या सांगतोय तर त्या स्ट्रॅटर्जी, त्या सेटअपलाच व्यवस्थितरित्या फॉलो करा. तो जर सांगतोय की बाबा हा एक योग्य वेळ आहे, योग्य दिशा आहे आणि त्याच वेळेस तुमच्यासाठी ते काम होऊ शकतं, हे गरजेचं राहणार आहे. दुसरं महत्वाचं, जेव्हा केव्हा जुन्या काळी युद्ध व्हायचे, हे मी भरपूर वेळ सांगितलंय. जुन्या काळी काय व्हायचे? युद्ध व्हायचे. ते युद्ध ज्यावेळेस सुरू व्हायचे त्या स्टार्टिंग टाइमला प्रत्येक जण जो आहे तो युद्धामध्ये सहभागी व्हायचा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, त्या युद्धाच्या सुरुवातीला भलेही आपल्या बाजूचा राजा असो किंवा विरुद्ध बाजूचा राजा असो, तो केव्हाही 9:15 त्या युद्धामध्ये कधीच सहभागी झालेला नाहीये. त्या युद्धामध्ये सहभागी जे होणारे 9:15 जे लोक आहेत ते म्हणजे सैनिक होते आणि ते सैनिक जे आहेत, जे बरोबर साईडमध्ये ते जिवंत राहतात, जे चुकीच्या साईडमध्ये ते मृत पावतात. सेम वे हे जे ऑप्शन्स ट्रेडिंग जे आहेत, ह्या ऑप्शन्स ट्रेडिंग म्हणजे एक प्रकारचं युद्ध आहे. ह्या युद्धामध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचंय तर त्या यशस्वी होण्याकरता जसं पुराण्या काळी ढाल, तलवार, चिलखतर गरजेचे होते, सिमिलरली ह्या ऑप्शन्स मध्ये तुम्हाला जर यशस्वी व्हायचंय तर तुमच्याकडे ती स्ट्रॅटर्जी असणं गरजेचं आहे. ते ऑड्स ऑफ विनिंग, तुमची जी प्रोबॅबिलिटी जी आहे ती करेक्ट होणं गरजेचं आहे आणि जर ते असेल तर आणि तरच तुम्ही इथं लाईफ लॉंगच्या हिशोबाने लॉंग टर्म मध्ये टिकू शकता. एल्स लोक जे आहेत फक्त आणि फक्त लॉस वर लॉस करतात, मेंटर टू मेंटर जे आहेत ते चेंज करतात आणि त्यानंतर ते फक्त म्हणतात की बाबा याच्याकडे वेगळं काही नाही, तो त्याच रिपिटेटिव्ह गोष्टी जो होतो सांगतो आणि त्यामधनं मला कुठल्याही प्रकारचा आउटकम जो आहे तो भेटत नाहीये. तर महत्वाचा मुद्दा, जसा आपल्याला जास्तीत जास्त नफा या ऑप्शन्स मध्ये दिसतो तसा प्रचंड प्रकारचा तोटा सुद्धा जो आहे इथं होताना दिसतो. म्हणून तो प्रचंड तोटा होण्याऐवजी तुमची पूर्ण कॅपिटल जाण्याऐवजी एक गोष्ट लक्षात राहून द्या की मी तिथं तर घुसलोय, पण
त्यामध्ये मला जर 2,000 किंबहुना 500-700 रुपयांचं जर मला लॉस तिथं दिसतोय, तर मी तिकडनं एक्झिट करेल. भलेही मला मार्केट नंतर ऑपॉर्च्युनिटी करेल, त्यावेळेस मी परत त्यामध्ये री एंट्री करण्याचा प्रयत्न करेल. ही गोष्ट आपण आपल्या मनावरती कोरली पाहिजे, कारण आपलं जे मन जे आहे ना ते खूप चंचल आहे. पण ह्या अतिशय स्पर्धेच्या क्षेत्रामध्ये मला जर टिकायचं तर ही गोष्ट लक्षात ठेवणं अतिशय महत्वाचं आहे मित्रांनो. दुसरा महत्वाचा मुद्दा याच्यामध्ये लक्षात ठेवण्यासारखा आहे, याच्यामध्ये तुमच्या अगेन्स्ट जी रिस्क वर्कआउट होत असते ती म्हणजे टाइम डिके, ज्याला आपण थेटा डिके असं म्हणतो. जसं आजचा दिवस जो आहे तो आय गेस 14 ऑगस्टचा दिवस आहे. आता आपल्याला माहितीच आहे की 27 ऑगस्टला एक्सपायरी आहे. जे कॉन्ट्रॅक्ट जे आहे ऑगस्ट महिन्याचे स्टॉक ऑप्शनचे किंवा इंडेक्स जे की सेन्सेक्स निफ्टी 50चे, हे सगळे 27 ऑगस्टच्या दिवशी जे आहे ते एक्सपायर होणार आहे. पण सगळ्यात महत्वाचं आपल्याला ही गोष्ट लक्षात ठेवणं आहे की आता 13 ऑगस्ट नंतर आपल्याला 15 ऑगस्टची परत एकदा सुट्टी आहे, आणि याबरोबरच आणखीन एक सुट्टी जी ती 26 ऑगस्टची सुट्टी आहे. म्हणजे दोन तर सुट्ट्या आहेच आहेत, आणि याच्या इन बिटवीन आपल्याला जवळजवळ 4 दिवस जे आहेत ते शनिवार आणि रविवारचे आपल्या अगेन्स्ट जे आहे ते येताना दिसतात. याने काय होईल, याने हे होईल की जी वेळ जी आहे ती आपली जाणार आहे जवळजवळ 2 दिवस. 2 ट्रेडिंग सेशन जर जात आहेत आणि त्याबरोबरच शनिवार रविवारचे 4 दिवस जात आहेत, म्हणजे टोटल 6 दिवस आपल्या ट्रेडिंग सेशन मधनं जात आहेत. आणि त्यामुळं वेळ हा ऑप्शन खरेदीदाराचा, जर तुम्ही ऑप्शन बाहेर असाल, भले तुम्ही कॉल ऑप्शन खरेदी करताय, भले तुम्ही पुट ऑप्शन खरेदी करताय, तर तुमच्यासाठी तो शत्रू आहे. आणि जशी जशी एक्सपायरी जवळ येते, जसं आजचा दिवस बुधवार आहे, 13 ऑगस्ट आहे, 13 ऑगस्ट पासून 27 ऑगस्ट आहे, पण त्यापैकी 6 दिवस तो ऑलरेडी डाऊन झालेले आहेत. म्हणजे फक्त तुमच्याकडे 10 दिवस राहिलेले आहेत. आणि ह्या 10 दिवसामध्ये तुम्ही कुठलाही स्टॉक ऑप्शन, इंडेक्स ऑप्शन ज्याची एक्सपायरी जो शून्य होणार आहे किंवा नल होणार आहे किंवा इन द मनी होणार आहे, ऍट द मनी होणार आहे किंवा आउट ऑफ द मनी होणार आहे, भले तो कॉल असेल भले तो पुट असेल, जर अशी गोष्ट होत असेल तर ऑटोमॅटिकली तुमचे ऑड ऑफ विनिंग चान्सेस जे आहेत ते कमी होताना दिसेल. म्हणून जसं जसं एक्सपायरी जवळ येते तशी तशी ऑप्शनची जी किंमत जी आहे ती कमी कमी होताना दिसते, आपोआप कमी होताना दिसते. भले तुम्हाला दिसतं की तो 10 रुपयाचा शेअर 15 रुपयांना गेलाय आणि तुम्ही स्ट्राईक घेतली 25 रुपयांची, तुम्ही स्ट्राईक घेतली 20 रुपयांची. का बरं? तो स्पॉट जो आहे तो 10 रुपयावर 15 पर्यंत गेलाय. तुम्ही फार फार आउट ऑफ द मनी ऑप्शन जो आहे तो घेतलेला आहे, आणि त्याच्यावरती काही होणार नाही. अगदी तो 20 रुपयावरनं 10 रुपये होईल, अगदी तो 10 रुपयावरनं 8 रुपये होईल, अगदी तो 8 रुपयावरनं 7 रुपये होईल, अगदी तो 2 रुपये सुद्धा होताना दिसणार आहे. म्हणून इथं जो इफेक्ट असतो तो थिटाचा असतो, आणि तो थिटा जो आहे तो ऑटोमॅटिकली डाऊन होताना दिसतो. मग अचानक होतो का? नाही. तो प्रत्येक दिवशी जो आहे तो तुमच्या किमतीमधनं थोडा थोडा कमी होत असतो. म्हणजे जसं काय, अगोदर तुम्हाला तो 100 दिसेल, नंतर जो आहे तो 80 होताना दिसेल, नंतर जो आहे तो तुम्हाला 50 होताना दिसेल, नंतर जो आहे तो तुम्हाला 30 होताना दिसेल, नंतर जो आहे तो तुम्हाला 15 होताना दिसेल, नंतर जो आहे तो तुम्हाला 5 होताना दिसेल. याच्यामध्ये काय लक्षात येते? याच्यामध्ये एकच गोष्ट लक्षात येते की बाबा हा जो आहे तो थोड्या थोड्या पद्धतीने आपल्याला डाऊन होताना दिसतो. त्याच्यामध्ये ट्रेंडिंग डे आहे, एकदम साईडवेज डे आहे, त्या दिवशी साईडवेज डे दिवशी एकदम छोट्या प्रमाणामध्ये आपल्याला मुवमेंटम व्हायला दिसेल. पण ट्रेंडिंग डेच्या दिवशी एकदम फास्ट प्रमाणामध्ये मोमेंटम होताना दिसेल. ही गोष्ट सुद्धा लक्षात ठेवण्यासारखी आहे थिटा डिस्कच्या बाबतीत. दुसरं म्हणजे व्हॉलटिलिटी. व्हॉलटिलिटी हा एक गोष्ट असा प्रकार आहे मित्रांनो की ज्याच्यामध्ये एकदम बाजारमध्ये अस्थिरता आहे. जसं मी अगोदर सांगितलं की आरबीआयची कर्जावरती व्याजदर किती ठेवणार त्याची मीटिंग आहे. जसं की एका स्टेटच्या किंवा देशाच्या इलेक्शनचा रिझल्ट आहे, भले तो आपल्या भारताचा असतो भले तो अमेरिकेचा असतो, त्यावरती व्हॉलटिलिटी वर खाली होण्याचा दर जो आहे तो ठरत असतो. आणि जर ती अस्थिरता वाढली तर ऑटोमॅटिकली किमतीमध्ये वाईल्ड स्विंग जे आहे ते क्रिएट होतात. आपल्याला मार्केटची जर बाराखडी माहित नाहीये, मार्केटचं स्ट्रक्चर माहित नाहीये, तर सरळ सरळ पगडी सलामत दिन 50,000 या तत्वाला आपण फॉलो करणं गरजेचं आहे. म्हणून जेव्हा केव्हा मोठा इव्हेंट आहे त्या दिवशी तुमचं जे काम जे आहे, पारंपरिक काम आहे, दैनंदिन जे काम आहे, त्याच्यावरती फोकस करा. त्याला व्यवस्थितरित्या ब्लाइंडली जे ते फॉलो करा. जर तुम्ही तिथं डोकं लावत बसलात, चुकीच्या दिशेमध्ये घेत बसलात, तर तिथं इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी आहे तुमच्या अगेन्स्ट काम करेल. आणि ती इम्प्लाइड व्हॉलटिलिटी जी आहे ती इतक्या भयानक पद्धतीने तुमचं प्रीमियम खाऊन जाईल की तुम्ही डोळे बघत बसताल. जसं की आता आपल्याला माहिती की 10 वाजता
आरबीआयची पॉलिसीचा आउटकम जो आहे तो आपल्याला मिळताना दिसतो. जसं की 10 वाजता आपल्याला कळेल की कॉल ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो 120 रुपयाच्या आसपास असतो आणि पुट ऑप्शनचा प्रीमियम जो आहे तो 100 रुपयांच्या आसपास असतो. पण जर तुम्ही ऑब्झर्व जर केला असाल तर 10 वाजून 30 मिनिटं आपल्याला असं कळतं की मार्केट जर कॉलच्या दिशेमध्ये गेलं, हा 120चा जो कॉल जो आहे तो जवळजवळ 300 रुपये जो आहे तो आपल्याला होताना दिसतो आणि हा जो पुट जो आहे तो 20 रुपये किंवा 10 रुपये होताना दिसतो. पण जर इथं मार्केट कुठल्याच दिशेमध्ये गेलं नाही आणि तो एक जर साईडवेज असेल तर हा कॉलचा 120चा जो प्रीमियम आहे तो आपल्याला 40 रुपयाला येताना दिसतो आणि त्याच वेळेस हा जो पुट प्रीमियम जो आहे जो 100 रुपयांच्या आसपास आहे तो 15 किंवा 10 रुपयांच्या आसपास आपल्याला येताना दिसतो. याचा अर्थ काय? याचा अर्थ मार्केटने कुठल्याही प्रकारचं डायरेक्शनल मूव्ह केलेलं नाहीये आणि याच्यामुळं आय व्ही क्रॅश झालेली आहे आणि ह्या आय व्ही क्रॅशच्या वेळेस तुम्हाला ऍज अ ऑप्शन बायर म्हणून जो कोणी विक्रेता आहे तो विक्रेता विक्रीसाठी तुम्हाला ते हाय व्हॅल्यू इम्प्लाइड व्हॉलेटिलिटीचे जे ऑप्शन जे ते विक्रीसाठी ते तयार राहतात. म्हणून ह्या गोष्टीला सुद्धा लक्षात राहून द्या की व्हॉलेटिलिटी ज्यावेळेस आहे त्यावेळेस तिथं डोकं लावत बसू नका. मोठे इव्हेंट ज्यावेळेस आहे तिथं काही प्रकारच्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करू नका. याबरोबरच मी फार आउट ऑफ द मनी ऑप्शन्स घेतोय, मला काही आउट प्रॉब्लेम नाहीये, ही गोष्ट करू नका. जसं की एखादा स्टॉक 200 रुपयांच्या आसपास आहे पण तुम्ही 27 ऑगस्टच्या एक्सपायरीचा कन्सिडर करा. 320 रुपयांचा कॉल जो आहे तो घेताय. याचा अर्थ काय? हा स्टॉक एका महिन्यामध्ये जास्तीत जास्त 10% जर वाढू शकतो. याचा अर्थ काय? याच्या 200च्या 10% म्हणजे फक्त 20 पॉईंट. म्हणजे एका महिन्यात हा किती जाऊ शकतो? फक्त 220 पर्यंत. आणि त्या केसमध्ये तुम्ही 320चा कॉल खरेदी करताय किंवा अगदी 100 रुपयांचा पुट खरेदी करताय. तर कसं तुमचे ऑड्स ऑफ विनिंगचे चान्सेस जे आहे ते कसे तयार होतील ही सुद्धा लक्षात राहून द्या. प्रोबेबिलिटी जी आहे ती हे वातावरण दिसेल आणि त्यामध्ये स्टँडर्ड डिव्हिएशन जो आहे तो एकदम महत्वाचा रोल इथं प्ले करताना दिसतो. हा हा ही एक गणिती टर्म आहे, गणिती संख्या आहे. त्या गणिती संख्येचा तुम्हाला किती तुम्ही समजून घेऊ शकता त्याच्यावरती भरपूर काही गोष्टी अवलंबून आहे. बट स्टँडर्ड डिव्हिएशन मध्ये एक गोष्ट लक्षात येऊन जाते की जर तुम्हाला 100% जर टोटल सगळ्यांना फेअर चान्सेस आहेत त्यापैकी तुम्हाला ऍज अ ऑप्शन बायर म्हणून फक्त आणि फक्त 33% चान्सेस आहेत आणि जवळजवळ 66% चान्सेस जे आहेत ते तुमच्या अपोजिशनला तुमच्या विरुद्ध पार्टीला चान्सेस आहेत. ही गोष्ट लक्षात राहून द्या. मला घरातून निघतोय त्यावेळेस आज मार्केटमध्ये कॉल चालणार आहे किंवा घरातून निघतोय आज मार्केटमध्ये पुट चालणार आहे याच्यावरती मार्केट नाहीये मित्रांनो. तुमचं जे प्री डिटरमाइंड अनालिसिस, प्री डिटरमाइंड थिंकिंग, तुमची प्री डिटरमाइंड अप्रोच, कुठले वेगवेगळ्या प्रकारचे व्हिडिओज बघून तुम्ही जर ती बनवली असेल तर ऑटोमॅटिकली तुमचे लुझिंगचे चान्सेस जे ते सगळ्यात जास्त राहणार आहे. कारण पैसा जो जाणार आहे तो तुमचा जाणार आहे. म्हणून प्री डिटरमाइंड थिंकिंग जी आहे ती ठेवू नका. मार्केटमध्ये जेव्हा केव्हा येत आहे न्यूट्रल पद्धतीने मार्केटला बघा. कारण त्या न्यूट्रल पद्धतीमधनं तुम्हाला लक्षात येईल की मार्केटमध्ये नेमकं काय होणार आहे. एखादा ऑप्शन तुम्ही खरेदी करताय, भले तो कॉल ऑप्शन असेल भले तो पुट ऑप्शन असेल, लगेच खरेदी केलाय लगेच वरती गेला पाहिजे अजिबात नाही. तुम्हाला त्यामध्ये सगळ्यात महत्वाचा रोल जो प्ले केला जाणार आहे तो स्ट्रॅटर्जीचा राहणार आहे आणि तो स्ट्रॅटर्जी बघणं सुद्धा महत्वाचं असणार आहे. त्या स्ट्रॅटर्जीकडे आपण अंडरस्टँड करणं सुद्धा गरजेचं राहणार आहे. जसं की आजच्या दिवसामध्ये आपण बघूयात आपल्याला दिसतंय की विकली चार्टवरती जवळजवळ 7 आठवड्यापासून मार्केट कंटिन्युअसली डाऊन साईडला जात आहे. डेली टाइम फ्रेम मध्ये जर आपण बघितलं तर कालचा एक इन्व्हर्टेड हॅमर होता. पण ह्या ठिकाणी आपल्याला असं कळतंय की आजचा जो लो होता निफ्टी 50चा तो 24,541 होता आणि तिथनं मार्केट किंवा निफ्टी 50 जो आहे तो 24,619 ला झालाय. म्हणजे आज कालच्या क्लोजिंग पेक्षा मार्केट तर वरती गेलंय. मग कॉल मध्ये बदलाव झालाय का तो आपण बघूयात. जसं की आता 24,542 लो होता, आपण असं कन्सिडर करूया 24,400 550चा तिथे कॉल कन्सिडर करूयात. म्हणजे आपल्याला तिथे लक्षात येईल की नेमकं त्यामध्ये काय बदलाव झाला. 14 ऑगस्टचा 24,550चा आपण कॉल इथं बघतोय. जर ह्या 24,550चा 500चा आपण जर इथं जर स्ट्राईक जर बघितली तर त्यामध्ये आपल्याला हे लक्षात येतंय मार्केटने जे मॉर्निंग मध्ये गॅपअप केलं त्याच्यानंतर जो आहे तो जवळजवळ एक हाय झाला. त्यानंतर पुन्हा एकदा रिट्रेसमेंट झाला. त्यानंतर पुन्हा एक चांगल्या पद्धतीचा स्विंग झाला. मार्केट भले दिवसाच्या उच्चांकाच्या आसपास क्लोज झालं पण हा जो कॉलचा जो ऑप्शन जो आहे तो जवळजवळ 50 ते 60 पॉईंट खालच्या बाजूला आपल्याला क्लोज झालेला आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा आहे की इथे
लिक्विडिटी रिस्क तर अजिबात नसणार आहे, अजिबात तिथे ही गोष्ट नसणार आहे. दुसरं महत्वाचं, इथं जे टाइम डिके जो आहे तो अतिशय कमी प्रमाणामध्ये आपल्याला काम करताना तिथे दिसणार आहे. याबरोबरच आणखीन एक म्हणजे गॅमाचा सुद्धा इफेक्ट जो आहे तो इथं आपल्याला जनरली क्रिएट होताना दिसणार आहे. ऑप्शन जे आहे ते असिमेट्रिक आहे, म्हणजे तुमचा स्पॉट कुठं चाललाय त्या स्पॉटवरती अजिबात ते अवलंबून नाहीये. स्पॉटवरतीच गोष्ट जितकं स्पीडमध्ये मोमेंटम होईल त्याच्यानुसार याच्यामध्ये एकदम अनरिअलिस्टिक मूव्ह जी ती होताना दिसेल. पण जेव्हा केव्हा तुम्हाला असं दिसतंय की ऑप्शन वरती जातात पुन्हा त्याच्या लोच्या आसपास, दिवसाच्या लोच्या आसपास जातात, याचा अर्थ तो एक साइडवेज डे आहे आणि त्याच्यामध्ये तुम्हाला एकदम कसलेला मंजा हुआ खेळाडू राहणं गरजेचं आहे. जर तुम्ही कसलेला मंजा हुआ खेळाडू नाहीये, तुमच्याकडे स्ट्रॅटेजी नाहीये, तुमच्याकडे ते स्किल नाहीये, तर प्लीज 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 मी म्हणल तिथं कुठल्याही प्रकारचा ट्रेड करण्याचा अजिबात अजिबात जो आहे तो प्रयत्न करू नका. कारण इथं तुम्ही जर खतरो का खिलाडी होण्याचा जर प्रयत्न जर केला तर त्या खतरो के खिलाडीचा बलून जो आहे तो फोडण्याचं काम अपोजिट पार्टी जो सेलर जो आहे तो करण्याचा प्रयत्न तिथं करत असतो. आणि नक्कीच मला प्रत्येक दिवशी 1,000 रुपये कमवायचेत, मला प्रत्येक दिवशी 500 रुपये कमवायचेत, ह्या विवंचनेत ह्या थिंकिंग मध्ये अजिबात राहू नका. जेव्हा केव्हा मार्केट तुम्हाला कमवण्याची संधी देत आहे त्या वेळेस 50,000 सुद्धा खूप मार्केट देत असतं आणि कधी कधी तुम्हाला ते 500 रुपयांचा किंवा 5,000चा लॉस सुद्धा दाखवत असतं. पण हा ज्यावेळेस 5,000 लॉस दाखवतोय का बरं हा होतो? कारण तुम्ही तुमचे रूल जे आहेत, तुमचे जे नियम जे आहेत ते अजिबात अजिबात जे ते फॉलो करत नाही आणि ह्यामुळं ही गोष्ट जी ती होताना आपल्याला दिसते. तर ह्याच बेसिक गोष्टी, ह्याच सिंपल गोष्टी ज्या आहेत त्या सांगण्याचा वेळोवेळी जो आहे तो प्रयत्न आपल्या वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून होत असतो. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्कीच व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. याबरोबरच तुम्हाला जर ट्रेडिंग आणि डीमॅट खातं खोलवायचं असेल तर त्याची लिंक जी आहे ती व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जी ती दिली गेलेली आहे. ह्याबरोबरच सगळ्यात महत्वाचं, तोटा किती सहन कराल तेवढेच पैसे गुंतवा. 5,000 गुंतवताय त्याच्यातले 2,000 रुपयेच मला तोटा करायचा आहे किंबहुना 5,000 लॉस करायचा अशी शक्यता ठेवू नका. तुमचं मनसेट, माइंडसेट जो आहे तो पूर्णपणे बिघडून जाईल. दुसरं महत्वाचं, प्रत्येक ट्रेडसाठी स्टॉप लॉस अगोदर डिफाईन करा. असं विचारत करत बसू नका की बाबा आता मी शून्यच करतो, मी बघतो येईल, ह्या भावनेवरती, कशावरती, लाटेवरती स्वार होण्याचा, कुठल्याही तिसऱ्या व्यक्तीवरती स्वार होण्याचा प्रयत्न करू नका. याबरोबरच वेळ आणि व्हॉलटिलिटी म्हणजे थीटा आणि व्हॉलटिलिटी म्हणजे इम्प्लाइड व्हॉलटिलिटी याचा अभ्यास करा. त्यानुसारच ट्रेड घ्या. सपोर्ट आहे, एक रेजिस्टन्स आहे, तुमचे जे कन्फर्मेशन सिग्नल जे तुमची जी ट्रेडिंग स्ट्रॅटेजी जी आहे त्याला व्यवस्थितरित्या फॉलो करा. महत्वाचा मुद्दा, लिक्विडिटी कुठं आहे ते बघा. फार आउट ऑफ द मनी मी बघतो, ही गोष्ट करतो, ती अजिबात प्रयत्न करू नका. तुम्हाला जास्तीत जास्त वेळ देण्याचा प्रयत्न करा आणि त्या वेळेमध्ये काय की नेक्स्ट मंथचा जो आहे, तुम्हाला जर वाटतं नेक्स्ट मंथ मध्ये होतं त्याच्या नेक्स्ट मंथ जो आहे तो फॉलो करण्याचा प्रयत्न करा. आणि शिस्त आणि ज्ञान जो आहे तो सगळ्यात महत्वाचं संरक्षण आहे. जर तुमच्याकडे ज्ञान नाही आहे, शिस्त नाही आहे, तर तुम्ही योग्य व्हिडिओला बघताय, योग्य तुमच्या मेंटरला बघताय, या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा हा व्हिडिओ कसा वाटला. आणि त्याबरोबरच तुम्हाला जर आमच्या बरोबर कनेक्ट व्हायचंय तर तुम्ही ट्रेडिंग आणि डीमॅट खातं जे आहे ते खोलू शकता. आय बटनवर क्लिक करून किंवा व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन मध्ये जाऊन किंवा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. मी तुम्हाला लिंक जी आहे ती नक्की नक्की जी आहे ती शेअर करा. तर कसा वाटला व्हिडिओ पुन्हा एकदा मला नक्की नक्की सांगा. धन्यवाद.